महत्त्वाची बातमी आहे ती आपण पाहूयात. 22 जानेवारीला दुपारी 12:20 राम मंदिर प्रतिष्ठापना सोहळा सुरू होणार आहे. प्राणप्रतिष्ठापनेच्या वेळी गर्भगृहामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भागवत यांची प्रमुख उपस्थिती असेल. बालकरूपामध्ये रामाची प्राणप्रतिष्ठा होणारी मूर्ती असेल. राम मंदिर ट्रस्टचे महासचिव चंपत राय यांनी यासंदर्भातली माहिती दिली आहे. 22 जानेवारीला दुपारी 12:20 सुरू होणार प्राणप्रतिष्ठा सोहळा. महंत गणेशशास्त्री द्रविड यांनी निवडला प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा मुहूर्त. गर्भगृहात पंतप्रधान मोदी आणि सरसंघचालक मोहन भागवतांची प्रमुख उपस्थिती. योगी आदित्यनाथ, राज्यपाल आनंदीबेन पटेल आणि मंदिराचे विश्वस्त गर्भगृहात उपस्थित असणार. 5 वर्षांच्या बालकाच्या रूपात असणार प्रभू श्रीरामाची मूर्ती. मानसरोवर, अमरनाथ, हरिद्वार, प्रयागराज, गंगा, नर्मदा, गोदावरीचं जल पूजेसाठी आणणार. 18 जानेवारीला मंदिरात बसवली जाणार प्रभू श्रीरामांची मूर्ती. मूर्तीचं वजन 150 ते 200 किलो असणार. सोहळ्याच्या तयारीसाठी 20 जानेवारी आणि 21 जानेवारीला दर्शन बंद असणार. 150 परंपरेच्या संत महंतांसह विविध क्षेत्रातील अनेक दिग्गजांना सोहळ्याचं आमंत्रण.